एकदा तरी चले जाओ पाकिस्तान कधी मोदी सरकारांच्या कुणाच्या तरी मुखातनं आलं का हो? आलं का सांगा? आतापर्यंत या देशात राहतात, 4-4 बायका करतात, 10-10 मुलं काढतात आणि इथे बॉम्बस्फोट करतात. त्या नाण्यानो चले जाओ अशा घोषणा जी लोक करतात त्यांना तुम्ही मत देणार का? आता भारतीय जनता पक्षाचं कमळ उमळलेलं उगवलेलं तुम्हाला ह्या मतदारसंघाचं पाहायचंय, हे स्वप्न तुमचं आमचं आहे, ते आपण पूर्ण करण्याकरता कटिबद्ध आहोत. आणि त्याची नांदी म्हणून आज ही लोकसभेची निवडणूक आहे. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्व कार्यकर्त्यांनी घराघरापर्यंत पोहोचायचं आहे, गावागावापर्यंत पोहोचायचं आहे. आणि गावागावापर्यंत आपण केलेली कामं लोकांपर्यंत नुसती पोहोचवली तरी सुद्धा काहीही तुम्हाला आणखी वेगळी मेहनत घ्यायची गरज नाही. विष्णू पंत तुम्ही बसलेले आहात, तुमच्या